कर्नाटकात रेल्वेने जर प्रवास केला तर मधुर नावाचं गाव येतं आणि तिथे तुम्हाला मिळतात हे मधुर वडे। अप्रतिम रेसिपी आहे, खूप सोपी आहे, खूप टेस्टी आहे। ब्रेकफास्ट, स्नॅक्स आणि टिफिनला किंवा प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता। कशी करायची चला बघूया। 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी मैदा। समजा तुम्हाला मैदा नाही घालायचा असेल तर कणिक घातली तरीही चालेल। आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा 1 घालायचा आहे। नंतर किसलेलं आलं ते चवीप्रमाणे, पण मी इथे एक अर्धा चमचा घालते। नंतर हिरवी मिरची थोडीशी घालायची, छान चव येते। चवीपुरता कढीपत्ता म्हणजेच एक 4 पानं बारीक चिरून टाकायची। नंतर कोथिंबीर, हळद, तिखट आणि मीठ। चवीप्रमाणे थोडासा विष्णुजींचा हिंग, खूप स्ट्रॉंग आहे, अगदी पिंच ऑफ हिंग म्हटलं तर चालेल। बास, एक दावभर गरम तेल। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। सगळं कांद्याचा रस, कढीपत्ता, आलं, कोथिंबीर ह्याची चव त्या पिठामध्ये उतरली पाहिजे असं हे छान चिरडून घ्यायचं। कोरडं असतानाच थोडं थोडं करून पाणी घालायचं। हे असं घट्टच आपल्याला पीठ करायचं आहे, पातळ पीठ करायचं नाही आहे, तर आपले वडे जे आहेत ते छान क्रिस्पी होणार। हे बघा, हे असं घट्ट पीठ व्हायला पाहिजे। आपण भाकरीचं कसं करतो ना, अगदी तसं। थोडंसं तेल काढून घेते म्हणजे आपल्याला हे वडे थापायला इझी जाईल। तेलाचा हात घ्यायचा, साईज तुम्हाला जसा आवडतो तसा लहान मोठा तुम्ही करू शकता। हे वडे आपण सावकाश बारीक गॅसवरती तळायचे आहे, लक्षात ठेवा। आता हे हाफ डन झाले की आपण काढून घ्यायचे आणि दुसरे तळायचे। म्हणजे काय होईल की त्याची क्रिस्पीनेस आहे ती अजून परत एकदा फ्राय केल्यावर वाढेल। हे काढून घेऊयात आणि दुसरे तळून घेऊ पहिला। आता हे हाफ डन झाले की आपण पहिला केलेले पण ह्यांच्याबरोबर ती सोडून द्यायचे, म्हणजे तेही ह्याच्याबरोबरती पूर्ण फ्राय होऊन येतात, छान क्रिस्पी होतात। येस, एवढा मस्त असा क्रिस्पी तयार होतो आणि आतमध्ये इतका छान सॉफ्ट असतो। गरमागरम मधुर वडे जसे रेल्वेमध्ये मिळतात तसे आता तुमच्या घरी बनतील। किती सोपी रेसिपी आहे, तुम्ही बघितलीच। आवडणार याची मला गॅरंटी। आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। कोणाला? मास्टर रेसिपीजला।